नमस्कार, मी राजन लाडले भरी कोकणी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही एक MET बघताय, त्याला आम्ही फॉलो करतो आहे. त्या MET मी का फॉलो करतो आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो आहे. चला आमच्यासोबत राहा. मी आता बाकाळ्याला निघालो आहे. वाघरन स्टॉप येथे जो इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे तिथपासून या गाडीला मी फॉलो करतो आहे. त्याने आम्हाला ओव्हरटेक केलं आहे आणि गाडीचा स्पीड एवढा आहे. माझ्या गाडीचं स्पीड आता 60-65 आहे, त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे जवळपास 70-80 स्पीडने ही गाडी धावते आहे. MET आहे आणि फार जुनी MET आहे. थांबवणार आहेत मी, पुढे जाऊन नक्की याला थांबवणार आहे. मी विचारणार आहे की का एवढ्या स्पीडने चाललं आहे, बघू काय करतं आहे काय. आणि मला वाटतं काहीतरी जुगाड करून ही गाडी चालवतं आहे, एवढा स्पीड आणि आवाज एवढा आहे बघा. आम्ही आता याला थांबवतो आहे. सागरी महामार्गावर देवगडकडे जाणाऱ्या या तरुणाला मी थांबवलं आहे. जवळपास 70-80 जास्त स्पीडने हा पळत होता, त्याच्या मागोमाग मी आलो, गाडी थांबवली. गाडी तुम्हाला दाखवतो, MET गाडी आहे, खूप जुनी गाडी आहे आणि एक्सिलेटरची केबल याची तुटलेली असताना सुद्धा याने इथे रशी वगैरे बांधलेली आहे, केबल बाहेर काढले आणि ती हातात घेऊन ती गाडी रेस करत करत हा खूप स्पीडमध्ये चालला होता. म्हणून मी त्याला थांबवलं आहे. धोकादायक होतं म्हणून मी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. व्यवसाय करत आहेत, गरीब आहेत, मात्र धोकादायक पद्धतीने अशा पद्धतीने वाहन चालवणं खरोखर खतरनाक होऊ शकतं, त्याच्यासाठी सुद्धा आणि इतरांसाठी सुद्धा. त्यासाठी मी त्याला समजून सांगितलं आहे. म्हणजे हे ओढतो अशी ना, कधीची आहे गाडी? हे याचं असं हे चालवता येते ओढून फास्ट कुठत आहे तू? भंगारचं काम करतो. स्पीड मस्त आहे गाडीचं, मेंटेन स्पीड पण चांगलं आहे गाडीचं तुझ्या, जबरदस्त एकदम. काय नाव तुझं? बवाज. गोसावी. कुठत आहे? गाव कुठत? कोल्हापूर. चौकात चालू जरा, तरी फास्ट करू नको. इथं आपली कंडिशन बघ कशी आहे ती. मला हा गाडी चालवताना खूप धोकादायक पद्धतीने चालवताना दिसत होता. गाडीची अवस्थासुद्धा गंभीर होती म्हणून त्याला मी थांबवलं, समजावून सांगितलं की अशा पद्धतीने एवढ्या स्पीडने गाडी चालवू नकोस, कारण गाडीची अवस्थासुद्धा खूप गंभीर होती. अशा पद्धतीने जर आपल्यालाही कोणी दिसत असेल रस्त्यावरती त्याला जरा थांबवूया, समजावून सांगूया, कारण त्यामुळे त्यालासुद्धा धोका होऊ शकतो आणि कदाचित इतरांनासुद्धा यांच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. थांबू, समजावून सांगूया, दमदाटी करण्याची आवश्यकता नाही, कारण व्यवसाय करण्यासाठी असे अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने कमी खर्चात गाड्या घेऊन त्या चालवत असतात, व्यवसाय करत असतात. मात्र इतरांना आणि त्यांना स्वतःही धोका निर्माण होईल एवढी काळजी घेऊया.